नमस्कार सर्वांना. वेलकम टू रँक फोर्स मेंटरशिप. दिस इज साबळे, अ सेकंड इयर MBBS स्टुडंट फ्रॉम वेदांत इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस. कालच्या दिवशी एक सेशन झालं होतं, त्याच्यामध्ये मी तुम्हाला टॉपिक वाईज चॅप्टर वाईज वेटेज सांगितली होती सगळ्या चॅप्टर्सची. आपण ते घेतलं फिजिक्ससाठी क्लास 11 साठी, त्यानंतर फिजिक्स क्लास 12, त्यानंतर आपण बघितली होती बायोलॉजीचं क्लास 11, बायोलॉजीचं क्लास 12 साठी, त्यानंतर केमिस्ट्री क्लास 11 आणि 12 साठी आपण बघितलं होतं. आता यातच आपण अजून काय बघितलं होतं, यातच आपण अजून बघितलं होतं की यांना आपण काय दिली होती प्रायोरिटी वाईज. आपण त्याला हे केलं होतं, मार्क केलं होतं की कोणते हाय स्कोरिंग आहे, कोणते मीडियम आहे, कोणते लो वेटेज वाले चॅप्टर्स आहेत. ठीक आहे. तर जर तुम्हाला हे PDF पाहिजे असेल तर मी या पीडीएफ तुम्हाला डिस्क्रिप्शन देऊन टाकणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ठीक आहे. त्या पीडीएफ तुम्हाला लिंक भेटून जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करसाल तर तुम्हाला डाउनलोड ऑप्शन येऊन जाईल. तिथून तुम्ही हे PDF डाउनलोड करून टाका. ठीक आहे. चला, थँक्यू सो मच.